अंदमोड घाटाच्या गोंय शिमेचेर रस्तो कोसळून 2.5 म्हयने जाले. मात कामाक सुरवात जावंक नाशिल्ल्यान ट्रक असोसिएशनचे वांगडी तशेंच लोकांनी रस्त्याच्या दुसरे वटेन येरादारी सुरू करची म्हूण मडगांव जिल्लोधिकाऱ्याकडे मागणी केल्ली. देखून सुरक्षेचे नदरेन उपाययोजन केले उपरांत बेगीनूच गाडयांची येरादारी सुरू करपाचें आश्वासन जिल्लोधिकाऱ्यान दिल्ले. उपरांत 12 तारखेर जिल्लोधिकाऱ्यान अंदमोड घाट रस्त्यावेल्यान फकत 6 टायरांच्या गाडयांक सोडपाचो आदेश दिल्ल्यान 6 परस चड टायर आशिल्ल्या वाहन चालकांनी नाराजी उक्तायली. मंगळारा गोंय तशेंच कर्नाटक राज्यांतल्या वेगवेगळ्या ट्रक असोसिएशनाच्या वांगड्यांनी एकठांय येवन आपल्याचेर अन्याय जाल्ल्याचें सांगलें. तशेंच आमच्या गाडयांचेर घातिल्ली बंदी काडची म्हूण मागणी केल्या. बंदी काडली ना जाल्यार 20 तारखेर रस्तो कोसळिल्ल्या सुवातेर येवन रस्ता रोको आंदोलन करपाची शिटकावणी ट्रक असोसिएशनाच्या वांगड्यांनी दिल्या. अंदमोड घाटातील गोवा हद्दीत या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी रस्ता कोसळल्यानंतर बंद केला होता. त्याच्यानंतर 12 तारखेला सगळ्यांनी चालू करायचं म्हणून मागणी केली होती. खास करून हेवी व्हेकलवाल्यांनी चालू केले. 10 टायरहून अधिक वाहनधारक जे गाड्या आहेत त्यांनी चालू करण्याची मागणी केली होती. तर 12 तारखेला साऊथ गोवा कलेक्टरने एक इकडे लेटर इश्यू केले की फक्त 10 टायर सोडून इतर कमी म्हणजे 6 टायरच्या गाड्यांना ते मात्र चालू म्हणून इकडे हे दिलेलं आहे, कॉपी दिलेली आहे. परंतु जे बाकीच्या गाड्यांना बंद केल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झालाय. त्यामुळे आज या ठिकाणी लॉरी असोसिएशनचे विविध लॉरी असोसिएशनचे जे 10 टायर व त्याहून अधिक लॉरी असोसिएशनवाले इकडे जमून इकडे सगळ्यांना मीडियाला तसेच कलेक्टरला सांगू इच्छितात की जर 20 तारखेपर्यंत जर इकडे सगळ्या गाड्यांना जर चालू करून दिलं नाही तर 20 तारखेला या ठिकाणी येऊन सगळेजण रस्ता रोको करणार आहे. त्याला लागून त्यांची सगळ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर यावर तोडगा करून चालू करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. कर्नाटकचे आणि गोव्याचे दोन्ही यातले सगळे जितले गाडी येवचे भायले गाडी फक्त कर्नाटक म्हणून न्ही, जितले ऑल ओव्हर इंडियाचे गाडी जे येतात म्हणजे जीजे जाऊन आरजी जाऊन के जाऊन एपी जाऊन टीएन जाऊन सगळे गोयचे म्हणजे असोसिएशना वांगडा म्हणजे गोयच्या लोकांसाठी त्यांचे सगळे जण उभे आसा. ते फायदे फक्त एकट्याचेच न्ही, बाकी सगळ्यांचे सगळ्या गाडीकारांचे मुद्दा असो गाडीकारांचो मुद्दा खंयचे एक स्टेटीचो मुद्दो न्ही, सगळ्या गाडीकारांचो मुद्दो. आता प्रोसेस करून आता आमी कलेक्टराक वचून आतां मेळटले फाल्यां नाजाल्यार आयज आमी कलेक्टराक मेळटले मेळून ताका हांगची परिस्थिती आनी जे कितें आहा तें तांकां सांगतलें की कलेक्टर येवन पळयला काय परत येवन पळयला परत येवन सर्वे केला काय खबर ना की आमी आतां जितले आतां येवन गेला तितलें काम तसोच कांय चेंजीस कांयच ना. तर आता कलेक्टराक आमी लेटर दितले आनी तेजे उपाय जर कलेक्टरान जर तो टायम दिता आनी जर हे मागता तर आमकां फुडली कारवाई ते अशेंच प्रकारे स्ट्रायक करून आमकां बसोवन धरना दिवन आमचे म्हणजे मागण्यो हेतून घेवच्यो पडटा. ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही.